तू अजूनही ओळखलं नाही म्हणजे खरंच तू मूर्ख आहे. कारण मी प्रीतीच आहे. राहुल, मी परी कशी असू शकते? ती तर तुझ्या बरोबर गेली होती ना, विसरलास? सांग कुठे आहे परी? तू असं काय करतेस? मी तुला सांगितलं ना, मी तिला फक्त मदत करत होतो. ती कुठे मला माहित नाहीये. मावशींची पण मदत करत होतास ना तू? माहितीये मला. कमाल आहे तुझी. एकीकडे मावशींची मदत, एकीकडे परीची मदत. नेमकं काय खेळ खेळत होतास रे तू? परीला विसरू शकत नव्हतास ना तू? खूप प्रेम करायचास ना तिच्या, म्हणूनच मावशींची मदत करत होतास तू. म्हणजे मावशींमुळे परीवर सतत काही ना काही संकट येत राहणार. साहिल तिच्यावर विश्वास ठेवणार नाही. मग साहिल पासून लपवायला ती तुझी मदत घेईल आणि मग तुला तिच्या बरोबर जास्तीत जास्त वेळ घालवता येईल. हो ना? अरे हे सगळं आधी कळत नव्हतं मला, मग नंतर हळूहळू कळायला लागले. काही बोलतेस तू? काही बोलते मी? मग सांग ना, तुझं प्रेम नाहीये परीवर? परीची शपथ नाहीये ना? तुझ्या गप्प राहण्यात उत्तर मिळालंय मला आणि ते उत्तर होय. इकडे मी फक्त तुला विनंती करायला आले होते. त्या घरात जी कोणी आहे तिला त्रास देणं बंद कर. त्या फॅमिली पासून लांब राहू, नाहीतर पस्तावशील. प्रीती, धमकी देतेस तू मला? हा, तुझ्या धमक्यांना घाबरणार नाहीये मी. विश्वासच बसत नाही माझी प्रीती हे सगळं करू शकते. कोण आहेस का तू? अरे कोण आहेस तू? बोल ना. अरे सांग, नाहीतर काय राहुल? येऊन त्रास देणं बंद करणार नाही मी. बंद करावं लागेल, नाहीतर काय करशील? लातो के भूत बातो से नाही मानते. हो ना? तुला प्रश्न पडला असेल, हा व्हिडिओ असा कसा माझ्याकडे कसा आला? अरे राहुल, त्या दिवशी रूम मध्ये परीच्या डोक्यावर जो फटका बसला होता